आली बाबा ये बैरे की अरे वाल मला तू का धीरे कोण गो 5 मिनिट होत तू काले करता किती काले करताय का वेगी बाबा डान्स भीतर कर गो हां बोट पाटी काढ बोट मात्र बॅक मुका हां अरे आईची ಸೇರಿ कोणी दुःखात आल्यावर मागे दुःखात सेलत करते कळलं मग वाचतातल्या मर्यादेने बरेंगाने नृत्य करणे चहा करून चहा पितो आम गोविंद आशा बाबा हा बरीकन चहा अंडीचे 4 मॅनेजर जाऊन सोडू तुका कळलं नाही तुम्ही आज नो हा अळे आता येऊन तो मोबाईल कंपनीत उठल्या उद्यारा कळलं मग नऊ नऊचे मोबाईल येता मागीर वेगी बाबा मोबाईल दामतले मग बाबा डान्स भीतर कर बा हा तुम्हारा आवाज देते बोले पेटो कोणाचा आहे तो पेटो आमचो सब लोग सहा बोंग पेटा काय मंगो केलो पेटा मग हा काय एक सिम कार्ड काढून उडयले सिम कार्ड उडे होय सिम कार्ड नाही आम्ही बिस्किट आहे सिम कार्ड म्हणचे हा तू मोबाईल आणताय बिस्किट सिम कार्ड हे आमचे घर परिसर कशा एरिया मत कसे बोला ना जज करचे नाही अवे या घरांत रेंज मेळटा की म्हणून बोलाव का मोबाईल आणता मागीर अवे फोन करता हॅलो पिंचे कोण येईल मग तिला आणि कोण हांगा तोच आणि घाले म्हळ्यार तो थंय थंय ईड आयडियान आसता ताका रेंज लागली तू म्हणले हॅलो हांव रे वय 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 हांव सरी गायला ना ना चेडून बोलो ना पहिले रेंज मेळटा बोलायचे नाही वय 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 मग क्लियर आने ओके धरता रेंज असता नाही एक इंटरनॅशनल ट्राय करते हॅलो संतोष हांव रे दीपू दीपू तू कॅनडा वचून त्या थंडीन कशें रावताय की पुण्या गेल्या हॅलो लाईन क्लियर आहे ना ना मोबाईल चेंज करू ना सरी काय गायला अरेंजमेंट आहे चेक करचे वय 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 ओके ओके क्लियर आहे ना जायचं म्हणता तरी ओके बाय ये तुम्ही किती जण भुरगीं करा आम्ही 4 कनेक्शन भुरगीं या हा तू मोबाईल आणताय कनेक्शन 4 जणांनी पुरा चेडत तिकडून ना ना वडले चेडू मागीरचे तेरे चेडे हा एक चेडू नाही वय वय काय नाव धरला तुम्ही वडले चेडू एअरटेल हा तू मोबाईल आणताय मागीर दुसरो चेडो नाही दुसरा चेडो ताजे कशे ताजे वोडाफोन तू मोबाईल आणताय तिसरो तू इतका तो दुबय तिसरो हा तो दुबई आहे ताजे गाले ते तिसरा तो तुमचं चौथा लास्ट असो तुझे डोकोमो तुझं मग डोकोमो या हा डोकोमो हे काल होतंय का सगळे बरी सेट घेऊन गेला अरे कोणता या नाही या तुझी तू या तू मोबाईल आणताय हा लविना ये लविना ओ बाबा हॅलो ये म्हणा